नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, न्यू इंग्लिश हायस्कूलच्या ऑनलाईन क्लासमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. डिअर स्टुडंट्स, टुडे वी आर गोइंग टू लर्न क्लास 6 सब्जेक्ट इंग्लिश युनिट 1 अँड द टॉपिक इज 1.3 द वाईल्ड बोअर अँड द फॉक्स. डिअर स्टुडंट्स, टुडे वी आर गोइंग टू लर्न द स्टोरी ऑफ द वाईल्ड बोअर अँड द फॉक्स. आज विद्यार्थी मित्रांनो आपण वाइल्ड बोअर अँड द फॉक्स ही स्टोरी बघणार आहोत. वॉट इज मीन बाय वाइल्ड बोअर? वाइल्ड मीन्स लिव्हिंग इन अ जंगल, जंगलामध्ये राहणारा रानटी, त्याला म्हणतो आपण इट इज कॉल्ड अ वाइल्ड बोअर. वॉट इज मीन बाय बोअर? बोअर मीन्स अ वाइल्ड पीग, पीग म्हणजे डुक्कर, जंगलामध्ये राहणारा डुक्कर, त्याला म्हणतात द वाइल्ड बोअर. अँड यू नो अबाउट द फॉक्स. सो डिअर स्टुडंट्स, लेट्स वी आर गोइंग टू लर्न दिस स्टोरी. Are you ready, students? One day, a wild boar was sharpening his tusk against the bark of a tree. He was doing it very carefully. There lived a fox in the same forest. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. When he saw the wild boar, he decided to tease him. He began to walk around the trees, looking left and right and up and down. He also began to act as if he was really scared. But the boar did not pay any attention to him. He kept right on with his work. At last, the fox said with a grin, "Why are you doing that? I tried very hard, but I did not see any hidden enemy or danger." "True," replied the boar. "Just now there may not be any enemy or danger. But when it really comes, there won't be any time to sharpen my tusk. My weapons have to be ready for use them. If I am not ready, I will have to suffer." So this story tells us that it is best to be prepared. Don't leave things to be done at last minute. So dear students, do you understand the story? One day, a wild boar was sharpening his tusk against the bark of a tree. There was a wild boar and he was sharpening his tusk against the bark of a tree. Bark manje kay? Jhadacha bunda. So he was sharpening his tusk. Tusk manje kay? What is my tusk? A pair of long pointed teeth. Tache je don sodedar dat astat tala mhantat tusk. So he was sharpening his tusk against the bark of a tree. झाडाच्या बुंद्याला तो काय करायचा? He was sharpening his tusk. He was doing it very carefully. तो अतिशय काळजीपूर्वक हे काम करत होता. And there lived a fox in the same forest. त्याच जंगलामध्ये एक फॉक्स सुद्धा राहत होता. He was always looking for a chance to make fun of other animals in the forest. He always looking for a chance to make fun of other animals. बाकी प्राण्यांची गंमत घ्यायचा तो प्रयत्न करत असे नेहमी. He began to walk around the trees, looking left and right and up and down. He also began to act as if he was really scared. तो एक प्रकारचं नाटक करत होता. He was began to walk around the trees, looking left and right. And he began to act as if he was really scared. But the boar did not pay any attention to him. परंतु त्याकडे त्या बोरने काही लक्ष दिलं नाही. He did not pay any attention to him. He kept right on with his work. आणि तो आपलं काम करत होता. He was sharpening his tusk. At last, the fox said with a grin, अतिशय रागाने गुस्स्याने तो म्हणू लागला. काय म्हणू लागला? Why are you doing that? I tried very hard, but I did not see any hidden enemy or danger. मी खूप प्रयत्न केला, बट आय डिड नॉट सी एनी हिडन एनेमी. एनेमी म्हणजे काय? कुठल्या प्रकारचा शत्रू इथे नाही आहे, डेंजर नाही आहे, धोका नाही आहे. बट वाय आर यू शार्पनिंग युअर टस्क? द बोअर रिप्लाइड दॅट ट्रू, इट इज ट्रू, रिप्लाइड द बोअर. जस्ट नाऊ देअर मे नॉट बी एनी एनेमी ऑर डेंजर, बट वेन इट रिअली कम्स, देअर वोंट बी एनी टाइम टू शार्पन माय टस्क. जेव्हा एखादा डेंजर येईल, एखादा संकट येईल किंवा एखादा शत्रू येईल, ॲट दॅट टाइम देअर वोंट बी एनी टाइम टू शार्पन माय टस्क. माय वेपन्स हॅव टू बी रेडी फॉर यूज देम. आणि म्हणून माझं जे वेपन आहे
my tus. It should be ready for use then. So if I am not ready, I will have to suffer. जर मी तयार नसेल तर मला त्या संकटाचा सामना करता येणार नाही. And so this story tells us that it is best to be prepared. So विद्यार्थी मित्रांनो, नेहमी आपण तयारीत असलं पाहिजे. एक्झाम कधी हो, पण आपण एक्झामची तयारी आधीच करून ठेवायला पाहिजे. डोंट लीव थिंग्स टू बी डन ॲट लास्ट मिनिट. शेवटच्या मिनिटाला आपण हे काम करणार अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या नाहीत. तर आपल्याला कुठलंही काम दिलं असेल ते वेळेत पूर्ण करायचं आहे. वेळेच्या आधी यू शुड बी प्रिपेअर्ड फॉर एव्हरीथिंग. डू यू अंडरस्टँड द स्टोरी? सो धिस स्टोरी टेल्स अस दॅट इट इज बेस्ट टू बी प्रिपेअर्ड. डोंट लीव थिंग्स टू बी डन ॲट द लास्ट मिनिट. शेवटच्या क्षणापर्यंत कोणत्याही गोष्टी ठेवायच्या नसतात. तर त्या गोष्टी आपल्याला कुठली गोष्टीसाठी आपण नेहमी तयार असलं पाहिजे. नाऊ हिअर आर सम डिफिकल्ट वर्ड्स. वाईल्ड, व्हॉट इज द मिनिंग ऑफ वाईल्ड? वाईल्ड मीन्स लिव्हिंग इन अ जंगल, जंगलामध्ये राहणारा, रानटी. बोअर, व्हॉट इज द मिनिंग ऑफ बोअर? बोअर मीन्स अ वाईल्ड पिग. वाईल्ड म्हणजे जंगलात राहणारा पिग, पिग म्हणजे डुक्कर. सो वाईल्ड बोअर. टस्क, टस्क मीन्स अ पेअर ऑफ लॉंग पॉइंटेड टीथ दॅट सम वन ॲनिमल्स लाईक द एलिफंट्स हॅव. एलिफंटला ज्याप्रकारे दोन सुळे दात असतात, तशाच प्रकारचे जे सुळे टीथ असतात त्याला सुळे दात असतात त्याला म्हणतात टस्क. बार्क, हिअर बार्क मीन्स द टफ आउटर कवरिंग ऑफ द मेन ट्री ट्रंक ऑय अँड ब्रांचेस. जे झाडाच्या सभोवतालची जी साल असते, जी अतिशय टणक असते, मजबूत असते, टफ असते, तिला म्हणतात बार्क. सो ही वॉज शार्पनिंग हिज टस्क अगेन्स्ट द बार्क ऑफ ए ट्री. अंडरस्टँड? व्हॉट इज द मीनिंग ऑफ ग्रीन? ग्रीन मीन्स स्माइल, विथ अ स्माइल, हसून. सो दीज आर द डिफिकल्ट वर्ड्स इन द स्टोरी. सो डिअर स्टुडंट्स, यू हॅव टू रीड दिस स्टोरी ॲट युअर होम व्हेरी व्हेरी केअरफुली अँड राईट डाऊन ऑल द डिफिकल्ट वर्ड्स इन युअर कॉपी. अँड यू हॅव टू ऑल्सो राईट डाऊन द स्टोरी इन युअर कॉपी इन अ गुड हँड रायटिंग. सो डू यू अंडरस्टँड द स्टोरी स्टुडंट्स?